आज आहे 9 ऑगस्ट, अर्थात ऑगस्ट क्रांती दिवस। भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये या ऑगस्ट क्रांती दिनाचं खूप अनन्य साधारण महत्व आहे। काय आहे ऑगस्ट क्रांती दिन, आपण याबद्दल सविस्तर जाणून घेऊया। त्याआधी पाहूया एक छोटीशी व्हिडिओ क्लिप, ज्यामधून आपणास बरंच काही स्वातंत्र्याच्या इतिहासातील ठळक घडामोडी आपणास पाहता येतील। भारताच्या इतिहासात 9 ऑगस्ट हा दिवस ऑगस्ट क्रांती दिन म्हणून ओळखला जातो। इंग्रजांच्या गुलामगिरीतून देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला असला तरीही या ऑगस्ट क्रांतीला स्वातंत्र्य प्राप्तीची बीज रोवली गेली होती। याच क्रांतीचा दिनमाननी घेतलेला वेध, ब्रिटिशांच्या पाशातून भारताला स्वातंत्र्य मिळालं ते 15 ऑगस्ट 1947 ला, आणि दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा मोठ्या दिमाखात फडकला। पण हे स्वातंत्र्य एवढं सहजासहजी मिळालं नाही, अनेक जीवांचं बलिदान या स्वातंत्र्याच्या महायज्ञात कामी आलं। स्वातंत्र्य लढ्यात 9 ऑगस्ट 1942 च्या ऑगस्ट क्रांतीचा उल्लेख महत्वाचा असला तरी त्याची सुरुवात झाली होती 1857 च्या उठावानं, ज्यात मंगल पांडेंनी आपले प्राण गमावले आणि त्यांच्या बलिदानानं पेटलेली ठिणगी स्वातंत्र्याच्या महासंग्रामात परावर्तित झाली। या लढ्यात झाशी चिराणी, तात्या टोपे, राजगुरु, सुखदेव असे कितीतरी स्वातंत्र्य वेळे कामी आले। तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, हा सुभाष चंद्र बोस यांनी दिलेला नारा घुमला। स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही लोकमान्य टिळकांची सिंहगर्जना दुमदुमली। ठिकठिकाणी असहकार आंदोलनं झाली। हे सगळं सुरू होतं भारताच्या स्वातंत्र्यासाठी। जगात दुसऱ्या महायुद्धाची ठिणगी पडली आणि यात भारताने आपली साथ द्यावी अशी गळ ब्रिटिशांनी घातली, तर या बदल्यात स्वातंत्र्य दिलं जावं अशी भूमिका त्या काळच्या भारतीय नेत्यांनी घेतली। ब्रिटिशांमुळे भारत दुसऱ्या महायुद्धात ओढला गेला। लढाईत साथ देऊनही ब्रिटिश भारताला स्वातंत्र्य देत नव्हते, त्यामुळे इंग्रजांना देशातून हुसकावून लावण्यासाठी मुंबईत भरलेल्या काँग्रेस अधिवेशनात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी भारत छोडो या आंदोलनाची हाक दिली। हे आंदोलन 9 ऑगस्ट 1942 रोजी झालं, त्यामुळेच हा दिवस ऑगस्ट क्रांती दिन म्हणून पाळला जातो। या आंदोलनाची सुरुवात ज्या मैदानातून झाली ते मैदान म्हणजे मुंबईच्या ग्रँड रोड जवळील ऑगस्ट क्रांती मैदान, खरं तर त्याचं मूळ नाव गवालिया टँक मैदान। याच मैदानात 8 ऑगस्ट 1942 रोजी गांधीजींनी भारत छोडो आंदोलनाचं रणशिंग फुंकलं। 1942 मध्येच भारत छोडो आंदोलन सुरू करण्यापाठीमाग जगातील एकूण परिस्थितीचा बराच विचार त्या काळच्या नेत्यांनी केला होता। दुसऱ्या महायुद्धात जगभरात ज्या काही घडामोडी घडल्या, बदल झाले, त्यात ब्रिटिश सरकार बरंच कमजोर झालं होतं। साम्राज्यवाद, नाझीवाद, फॅसिझम विरुद्ध जगभरात संघर्ष सुरू होता। एकीकडे अमेरिका महासत्ता म्हणून उदयाला येत होती। या सगळ्या आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यास करून त्या काळी काँग्रेसच्या जुलै मधल्या बैठकीत एक प्रस्ताव तयार करण्यात आला होता। या प्रस्तावात म्हटलं होतं की ब्रिटिशांनी भारतातून निघून जावं। काँग्रेस समितीचा हा प्रस्ताव ज्या काळात तयार केला गेला त्या काळात जगाच्या पाठीवर अनेक देशांनी स्वातंत्र्यासाठी आंदोलनं सुरू केलेली होती, आणि ब्रिटिश भारतातून कायमचे निघून गेले तर त्या सर्वांच्या संघर्षात संयुक्त राष्ट्रसंघाचा हिस्सा बनून भारत साथ देईल अशी दूरदृष्टीची भूमिका काँग्रेस समितीच्या प्रस्तावात मांडलेली होती। आपली भूमिका मांडताना गांधीजींनी म्हटलं होतं की इथून पुढे प्रत्येक नागरिकाला नेता बनावं लागेल, त्यामुळे पक्षभेद बाजूला ठेवून सर्वांनी काँग्रेसच्या झेंड्याखाली एकत्र येऊन निकराचा लढा द्यावा असं आवाहन करण्यात आलं होतं। भारतीय कम्युनिस्ट पार्टी, मुस्लिम लीग आणि हिंदू महासभेनं या प्रस्तावाला विरोध केला।
एवढंच नव्हे तर काँग्रेसमध्येही या प्रस्तावावरून मतभेद झाले. चक्रवर्ती राजगोपालाचारी यांनी पक्ष सोडला. पंडित जवाहरलाल नेहरू, मौलाना आझाद, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, अशोक मेहता आणि जयप्रकाश नारायण यांनी गांधीजींच्या विचारांचं समर्थन केलं. 8 ऑगस्ट रोजी अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या मुंबई अधिवेशनात छोडो भारत प्रस्ताव संमत करण्यात आला. खर तर स्वातंत्र्य मिळवणं हे जरी भारत छोडो आंदोलनाचं ध्येय असलं तरी त्यात फक्त भारताचा विचार नव्हता तर अनेक परतंत्र राष्ट्रांना पाठिंबा देण्याची भूमिका घेण्यात आली होती. त्यामुळेच छोडो भारत आंदोलन आणि 9 ऑगस्ट या क्रांती दिनाला अनन्य साधारण महत्व मिळालं. स्वातंत्र्य लढ्यातील नेत्यांनी भारताच्या पुढील भविष्याचा विचार करून स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताची वाटचाल कशी असेल या दृष्टीनं हंगामी सरकारची योजना तयार केली होती. म्हणजेच हे आंदोलन अगदी नियोजन करून आखण्यात आलं होतं. या सगळ्याच बाबींनी ब्रिटिश सरकार पुरतं धास्तावलं होतं. सर्व घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून असलेल्या ब्रिटिश सरकारला छोडो भारत प्रस्तावाची कुणकुण लागली होती. सरकारनं 8 ऑगस्ट 1942 या दिवशीच गांधीजींना ताब्यात घेऊन पुण्याजवळील आगाखान पॅलेसमध्ये ठेवलं. कार्यकर्त्यांची धरपकड केली आणि अनेक वरिष्ठ कार्यकर्त्यांना कैद केलं. नेते कैदेत असल्यामुळं आंदोलन होणार नाही अशी खात्री ब्रिटिशांना वाटत होती. मात्र ब्रिटिशांचा हा अंदाज चुकला. मुख्य नेत्यांच्या अनुपस्थितीमध्ये ठरल्याप्रमाणे 9 ऑगस्टला तरुण नेत्या अरुणा असफ अली यांनी गवालिया टँक मैदानावर म्हणजे मुंबईच्या ऑगस्ट क्रांती मैदानावर तिरंगा फडकावला आणि छोडो भारत आंदोलनाचा बिगुल वाजला. खरं तर हे आंदोलन अहिंसा तत्वावर भर देणारं होतं. मात्र ब्रिटिशांना आता हुसकावून लावायचंच. या ध्येयानं झपाटलेल्या काही जणांकडून हिंसक घटनाही घडल्या. पोलिसांच्या लाठी हल्ल्याला गोळीबाराला त्यांनी जुमानलं नाही. जाळपोळ, पोलिसांचे खून, टेलिफोन आणि तारा कापणं हे प्रकार देशात ठिकठिकाणी झाले. 150 वर्ष भारतावर राज्य करणाऱ्या ब्रिटिशांविरुद्ध स्वातंत्र्यासाठीचा हा लढा अंतिम होता. चले जाओ आणि करेंगे या मरेंगे हे दोन स्फूर्तीदायक मंत्र या लढ्यानं दिले. जणू लोकांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध युद्धच पुकारलं होतं. संपूर्ण देश पेटला होता. दंगल, जाळपोळ, गोळीबार, रेल्वेचे अपघात, सरकारी कार्यालयांना आगी लावणं, सरकारी खजिन्यांची लुटालूट असे प्रकार सुरू होते. सरकारनं दडपशाहीचं धोरण स्वीकारलं. विना चौकशी कोणालाही अटक सुरू झाली. देशभरात ठिकठिकाणी गोळीबार, शेकडो कार्यकर्त्यांना हौतात्म्य, लाखो कार्यकर्त्यांना अटक अशी परिस्थिती निर्माण झाली. गांधीजींमुळेच हे सगळं घडलं असा आरोप ब्रिटिशांनी केला. त्यामुळं अटकेत असलेल्या महात्मा गांधींनी आंदोलन काळात प्रकृतीची पर्वा न करता 21 दिवस उपोषण केलं होतं. 1944 त्यांची प्रकृती खूपच नाजूक झाल्यामुळं ब्रिटिशांनी त्यांची सुटका केली. दरम्यानच्या काळात ब्रिटिशांनी परिस्थितीवर चांगलंच नियंत्रण मिळवलं होतं. 9 ऑगस्ट 1942 भारत छोडो आंदोलनामुळं गांधीजी आणि काँग्रेसला देशातील अनेकांच्या टीकेला सामोरं जावं लागलं. पण हेच ते आंदोलन ज्यामुळं पुढच्या 3 वर्षात देश स्वतंत्र झाला. याच 1942 आंदोलनामुळं भारताला स्वातंत्र्य देण्यापासून गत्यंतर उरलेलं नाही हे ब्रिटिशांना कळून चुकलं. छोडो भारत आंदोलनाच्या या धामधुमीत पश्चिम महाराष्ट्रातही जोमानं काम सुरू होतं. भारतात इंग्रजांविरुद्ध समांतर सरकार सुरू करण्याची संकल्पना भूमिगतांकडून राबवण्यात आली. त्याला प्रतिसरकार म्हणून संबोधण्यात आलं. महाराष्ट्रातील सातारा, पश्चिम बंगालमधील मिदनापूर, बिहारमधील बलिया या 3 जिल्ह्यात इंग्रजांना न जुमानता प्रतिसरकारचं कामकाज जोरात चाललं होतं. 8 ऑगस्ट 1942 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी चले जाऊ ठराव मांडला. त्याचवेळी करेंगे या मरेंगे असा निर्धार व्यक्त करण्यात आला. याच ठरावाला पाठिंबा मिळवण्यासाठी आणि ब्रिटिश सत्तेविरुद्ध जनमत जागृत करण्यासाठी त्यावेळच्या सातारा जिल्ह्यात म्हणजेच आत्ताच्या सातारा आणि सांगली जिल्ह्यात क्रांतिसिंह नाना पाटील, यशवंतराव चव्हाण यांनी जाहीर सभा घेऊन जनमत जागृत करण्याचे प्रयत्न केले होते. 9 ऑगस्ट 1942 ते 26 जानेवारी 1943 या काळात कराड, तासगाव, वाळवे, सातारा, पाटण, खटाव, खानापूर, शिराळा, कोरेगाव, वाई, खंडाळा या ठिकाणी
भूमिगत स्वातंत्र्य सैनिकांनी एकूण 167 मिरवणुका आणि 148 प्रचार सभांचे कार्यक्रम घेतले आणि याच वेळी जिल्ह्यात एकूण 78 लहान मोठे मोर्चे निघाले। ही आकडेवारी तत्कालीन ब्रिटिश गॅझेट मधील आहे। इंग्रजांविरुद्ध पहिला मोर्चा कराडला दादासाहेब उंडाळकर यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार कार्यालयावर नेण्यात आला। या तरुणांच्या फौजेचं नेतृत्व माधवराव जाधव यांनी केलं आणि या मोर्चांचं नियोजन यशवंतराव चव्हाण यांनी केलं होतं। 1942 सालानंतरही ब्रिटिशांविरुद्ध स्वातंत्र्य लढा सुरूच राहिला। जिकडे तिकडे आंदोलकांचे मोर्चे, गोळीबार ही मालिका पुढेही सुरूच होती। मात्र या गदारोळात निरपराध लोक जखमी होत होते, मारले जात होते। हे पाहून यापुढे मोर्चे काढू नयेत असा विचार झाला। पण स्वातंत्र्य लढ्यातील पश्चिम महाराष्ट्राचं योगदान जाणून घेताना काही ठळक घडामोडींचा उल्लेख करायला हवा। यातील एक घटना म्हणजे रेटरे बुद्रुक इथं शरद ढवळे यांच्या मळ्यात यशवंतराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक झाली। त्यात सुचेल त्या मार्गानं ब्रिटिश सरकारला खिळखिळे करून अडथळे आणावेत असं ठरवलं गेलं। त्याचा परिणाम म्हणून 31 मार्च 1943 पर्यंत 68 घातपाती प्रकार झाले। 146 गावातल्या टेलिफोन आणि तार यंत्रणा फोडल्या। 14 गावातील वाहतूक विस्कळीत करण्यात आली। 34 गावातील सरकारी इमारती जाळल्या। 45 गावात पोस्ट आणि पोस्टमनला लुटलं गेलं। एकूणच 9 ऑगस्ट 1942 रोजी सुरू झालेलं भारत छोडो आंदोलन क्रांतीची ज्योतच पेटवून गेलं। जो तो सुचेल त्या विधायक अविधायक मार्गाचा वापर करून देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी प्राणपणाने झटला। अनेक नेत्यांच्या विचारातून आखल्या गेलेल्या आणि गांधीजींच्या नेतृत्वात सुरू झालेल्या या ऑगस्ट क्रांतीला हिंसा मान्य नसली तरी लोकांच्या हातात गेलेले हे आंदोलन नेमक्या नेतृत्वाच्या अभावानं हिंसेत लोटलं गेलं। त्यानंतर गांधीजींनी आत्मक्लेश करत 3 वर्ष राजकीय संन्यास पत्करला होता। हिंसेचं गालबोट लागलेलं हे आंदोलन कितीही वाईट असलं तरीही या क्रांतीमुळंच स्वातंत्र्याची पहिली पहाट भारतानं अनुभवली ती 15 ऑगस्ट 1947 या दिवशी। तिरंगा लाल किल्ल्यावर दिमाखात फडकला आणि स्वातंत्र्याचं स्वप्न पूर्ण झालं।